कृषी विपणन आणि रोगासंबंधित माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी कॉटन गुरु यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रयत्न करू तर आज जे आपल्या संगती जोडलेले आहे ते आहे कृषी उपज महिला शेतकरी प्रोड्युसर कंपनी मारेगाव विदर्भ महाराष्ट्राचे डायरेक्टर गण खूपच उत्सुक आणि उत्साही आहे आणि महिला गट आहे. MSLRMचा सपोर्ट आहे. MSLRM खूप चांगलं काम करत आहे आणि हे महिला गट पण खूप उत्साहाने वेगाने पुढे जाण्याची इच्छा घेऊन या वेबिनार मध्ये जोडलेले आहे. खूप खूप स्वागत आहे तुमचं सर्वांचा महेश भाऊ आणि मंडळी. धन्यवाद सर. धन्यवाद. महेश भाऊ थोडं आपल्या FPO विषयी माहिती द्या किंवा कोणत्याही डायरेक्टरला तुम्ही इन्व्हाइट करा की केव्हा रजिस्ट्रेशन झाले, किती सदस्य आहे आणि कोणते पीक आपण सध्या घेत आहात. ओके सर. ओके सर. आमचे डायरेक्टर बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे सोनुलीताई. सोनुलीताई, FPO आपण स्थापन कसा केला आणि आपल्याला काय काय अडचणी गेल्या या संदर्भात थोडी याबाबत सरांना आपल्या सरांसमोर मांडा संकल्पना. ताई माइक ऑन करा आणि सरांसमोर मांडा. मला वाटतं सर माईक ऑन नाही होत आहे. त्यांच्या वतीने मी बोलू इच्छितो. बोला ना सर. 2021 मध्ये आम्ही याच्या आधी पण 2019 पासून ऑगस्ट महिन्याच्या MSLRMच्या अंतर्गत आम्ही उत्पादक गट निर्माण केले सर. उत्पादक गट हे आमचं एक संकल्पना होती की आपण उत्पादक गटावर चांगल्या प्रकारे काम करू आणि उत्पादक गटांना सेंद्रिय शेतीकडे कसं वळवता येतील या संदर्भात आम्ही जास्तीत जास्त फोकस करू. तर हा एक आमची संकल्पना होती MSLRMच्या अंतर्गत. मग आम्हाला एक संकल्पना मिळाली ज्यामध्ये मी ट्रेनिंग पण घेतलं FPOच्या संदर्भात आणि महिलांना पण घ्यायला लावलं बऱ्याच महिलांना. तर त्यामध्ये आमच्या या 10 महिला समोर आल्या का बा आम्हाला आपण पण FPO कुठतरी आपण स्थापन करू उत्पादक गटाला पकडून. तर त्या संदर्भात आम्ही 2020 मध्ये डिसेंबरच्या महिन्यामध्ये एकत्र आलोय, मीटिंग घेतली आणि बसलोय, चर्चा केली का आपण नेमकं काय करायचं, संकल्पना कशी मांडायची आणि समोर कसं जायचं. या संदर्भात आम्हाला खूप मोठ्या अडचणी येत होत्या. कुणाचं डॉक्युमेंटेशन बरोबर नव्हते, तर कुणाचं कुणी तयार व्हायला तयार नव्हत्या कारण महिला असल्यामुळं खूप मोठी रिस्क होती. का आपण रोज जावं लागतं ऑफिसला, तर कुठं काय करावं लागतं, घरून तेवढी परमिशन भेटत नाही. पण आम्ही बऱ्याचपैकी यांना भर दिला. त्या भरामधून किंवा त्यांच्या आमच्या सपोर्टमुळे किंवा त्यांच्या घरच्यांना सुद्धा आम्ही या गोष्टीवर सांगून त्या समोर आल्या आणि मग कुठेतरी आम्ही एकत्र आलोय. आणि यामध्ये आम्हाला सगळा सपोर्ट मिळाला आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आणि इतरत्र मंडळीचा पण. हे सगळं करत असताना ज्या ज्या आम्हाला म्हणजे बऱ्याच काही अशा आम्हाला अडचणी निर्माण झाल्या ज्यामध्ये आम्हाकडे CA साहेब नसल्यामुळे आम्ही बरेच दिवस थांबल्या गेलो का आम्हाला कुठतरी लवकरात लवकर आम्हाला लिंक करता येतील आणि लवकरात लवकर आम्हाला FPOचे डॉक्युमेंटेशन क्लिअर करता येतील. मग कालांतरने आम्हाला FPO स्थापन करण्यासाठी CA साहेब मिळाले, कालेकर सर म्हणून राम कालेकर, त्यांचे आम्ही आजही आभारी आहोत. आम्हाला बऱ्याच पैकी मार्गदर्शन करतात ते वेळोवेळी. तर आम्ही अशा संदर्भात मग एकत्र येऊन 2021 ला 29 मार्च म्हणजे 27 मार्चला आमची कंपनी स्थापन झाली आणि 29 मार्चला आम्ही ती कंपनीचा फॉर्म रजिस्ट्रेशन केला आणि उद्यापन केलंय. अशा एक प्रकारची आमची एक संकल्पना होती आणि आज रोजी त्या बेसिसवर आम्ही काम करतोय. सर आणखी आमचा एक विषय असा होता की यामध्ये आम्ही आणखी चांगल्या प्रकारे काम करतोय निंबोडी पेंटच्या संदर्भात. जे शेतकऱ्यांना कॉटन मध्ये जे बोल वॉर्म आहे जे गुलाबी बोंडळी म्हणतोय, तर त्या संदर्भात गुलाबी बोंडळी कशी घालवता येतील किंवा त्यावर कसं आपला अवेअरनेस घेता येतील, तर याविषयी आम्ही सर या आमच्या FPOच्या अंतर्गत आमच्याकडे जवळपास 450 महिला जुळलेल्या उत्पादक गटाच्या अंतर्गत त्यांच्यासोबत आम्ही हे काम करतोय आणि जास्तीत जास्त कसं काय त्यांना या माध्यमातून उत्पादन वाढवता येतील यावर पण फोकस करतोय. पण पाहिजे तशी संकल्पना आमच्याकडे उपलब्ध नाही किंवा माहिती उपलब्ध नाही, डेटा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही कुठतरी कमकुवत होत आहोत. तर या माध्यमातून आज कॉटन गुरुच्या संदर्भात मागच्या जवळपास 2 महिन्याच्या पूर्वी कॉटन गुरुच्या संदर्भात आम्हाला माहिती मिळाली आणि या संदर्भात आम्ही जुळत आहोत. आम्हाला असं वाटतंय की कुठतरी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्ग मिळाला आणि मार्ग मिळतील आणि चांगल्या प्रकारे
नक्की महेश भाई, मिळून आपण मार्ग काढूया, है ना, उद्दिष्ट साध्य पण होतील. धन्यवाद सर. आम्ही पूर्णपणे तयार आहोत आपल्या एक एक राजमार्गावर घेऊन जाण्यासाठी, एक चांगला बिझनेस प्लॅन बनून आणि वेगाने पुढे बिझनेस करून घेण्यासाठी आपण हा वेबिनारचा आपण उपयोग करू. तर अजून कोणत्या डायरेक्टरला काय सांगायचं आहे की आपण दुसऱ्या टप्प्यावर जायचं? सर, यामध्ये कोणी बोलू इच्छिता का? आपल्यापैकी कोणी पण बोलू इच्छिता का? ज्यांना बोलायची संधी आहे आपल्या समोर बोला. वाटतं आपली अपेक्षा ते पण आपण सांगू शकता. हा खुशबू बोला ते बोला. हॅलो सर, बोला खुशबू. काय बोला बोला बोला. आवाज येते का माझा? येत आहे. महा एफपीओ आमचा ते मारेगावला उत्पादन संघ तयार झालाय आणि आम्ही गावातनी सुद्धा आमच्या महिलांना सांगतो की निंबोळी गोळा करा आणि निंबोळी या पद्धतीचा वापर करावा. निंबोळी अर्कचा, निंबोळी पेंडाचा आणि अशा बोंडळीवर कसा प्रकारे मारायचं, तसं नियंत्रण कसं करायचं, बरेचसे काही असं ऑर्गॅनिक आम्ही सांगत असतो. मी कृषी सखी आहे. अशा पद्धतीने आम्ही माहिती देत असतो आणि आमच्या साथीला महेश सर असतातच, ते पण चांगले मार्गदर्शन करत असतो. धन्यवाद. महेश भाऊ आणि खुशबूताई, एक आपल्याला विशेष माहिती द्यायची आहे की या वर्षी आपण टायअप केला आहे CICR, म्हणजे जे नागपूरमध्ये आपली रिसर्चची संस्था आहे, भारतामध्ये सर्वात मोठी संस्था आहे ती, त्याच्यासाठी, आणि ICAC अमेरिकामध्ये संस्था आहे, त्यांच्याशी टायअप केलंय गुलाबी बोंदअडी साठी. कसं आपण गुलाबी बोंदअडीवर विजय मिळवायचा आणि कसं त्याचा प्रादुर्भाव आणि त्याच्याने होणारा नुकसान कमी करून घ्यायचा, याच्यावर विशिष्ट मार्गदर्शन कॉटन गुरु मध्ये यावर्षी होणार आहे. तर तुम्ही पण त्याचा भाग त्याच्यामध्ये भाग घेऊ शकता. आमच्या शेअरधारकांना सर्वांना तिकडे फ्री इन्व्हिटेशन आहे. तर नक्की याच्यावर फोकस करायचं आणि याच्यावर आपण विजय मिळवायचाच आहे, कारण की इतका मोठा नुकसान त्याच्यामुळे होत आहे आपला, आणि पैसे लागल्यानंतर हा नुकसान होत आहे, खर्च केल्यानंतर नुकसान होत आहे, आणि कापूसचा बाजार पुढे जाऊन खूप चांगला दिसत आहे. आज शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळण्याची शक्यता आहे, पण उत्पन्न तर मिळालंच पाहिजे की नाही? उत्पादन तर मिळालं पाहिजे. हा, तर उत्पादन मिळवण्यासाठी जे जे काळजी आपल्याला घ्यायची तुम्ही घेत आहात. निंबोळी अर्क तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग स्वतः बनवून त्याचा उपयोग करत आहात, खूप चांगलं वाटलं. त्याच्यासाठी काय काय अजून नियोजन आपण करू शकतो त्याच्यासाठी, अशा मोठ्या संस्थेला आणि जगमान्य संस्थेला आपण इन्व्हॉल्व्ह केलं आहे, तर ते लोक पण जोडली आहे, आमचे MOU त्यांच्याशी झालेले आहे आणि ते प्रत्यक्ष मार्गदर्शन करणार आहे आपल्याला, आणि जसं वेळ मिळणार आहे ते शेतावर येऊन पण मार्गदर्शन करणार आहे. आता ऑनलाईन मार्गदर्शन आहे आणि आमची टीम आपला जे आमचे प्रदर्शन शेत आहे, कॉटन गुरु प्रदर्शन शेत, तिथे प्रत्यक्ष खूप सारे शेतकऱ्यांना दाखवणार आहे. आणि